माझे कुटुंब माझी जबाबदारी अभियानामुळे कोरोना आटोक्यात आहे. सध्या राज्यभरात रक्त पुरवठ्याचा तुटवडा निर्माण झाला आहे. अक्कलकुवा येथे शिवसेना संपर्क कार्यालय येथे युवा सेना तर्फे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी 23 रक्तदात्यांनी रक्तदान केले. माझे कुटुंब माझी जबाबदारी या अभियानामुळे कोरोना आता राज्यभरात आटोक्यात येत आहे. असे असले तरी सध्या राज्यभरात रक्ताचा तुटवडा निर्माण होत आहे. सन्माननीय मंत्री तथा युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या आदेशानुसार नंदुरबार व धुळे जिल्हा संपर्क प्रमुख बबनरावजी थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना नंदुरबार जिल्हा प्रमुख आमशा पाडवी यांच्या प्रमुख उपस्थितीत अक्कलकुवा येथे शिवसेना संपर्क कार्यालयात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यात 23 रक्तदात्यांनी रक्तदान केलं आहे. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख आमशा पाडवी, जिल्हा संघटक लक्ष्मण वाडिले, युवा सेना जिल्हाधिकारी विनोद वळवी, युवा सेना उपजिल्हाधिकारी रोहित चौधरी, उपतालुका प्रमुख तुकाराम वळवी, माजी उपसरपंच ललित जाट, सरपंच राजू पाडवी, मोरंबा सरपंच ईश्वर तडवी, सोनपाटी कुंवर सिंग पाडवी, महावीर डागा, रवींद्र चौधरी आदी उपस्थित होते. माझे कुटुंब माझी जबाबदारी या अभियानाअंतर्गत राज्यभरात रक्तदान रक्ताचा प्रचंड तुटवडा निर्माण झाला असून व युवा सेना प्रमुख आदित्य साहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार राज्यभरात रक्तदान शिबिर हे आयोजन करण्यात आलेले असून अक्कलकुवा येथे अक्कलकुवा तालुक्याच्या वतीने युवा सेनेच्या वतीने रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. व हे प्रमुख उपस्थिती म्हणून शिवसेना जिल्हा प्रमुख आमच्या पाडवी यांच्या नेतृत्वात रक्तदान शिबिर हे अक्कलकुवाचे आयोजित करण्यात आलेलं आहे. NDTV साठी शुभ अंसाली, अक्कलकुवा, प्रतिनिधी.